अगं सावीसाई बाबा तिच्या इतक्या जवळ आहेत, तिच्यासाठी तरी सांग त्यांना. हे सगळं त्यांना जाणून घ्यायची गरज आहे असं नाही वाटत मला. मी फक्त एक डॉक्टर म्हणून माझं जे कर्तव्य होतं ते पूर्ण केलंय. आणि मुळात आता एक डॉक्टर आणि एक पेशंट एवढंच नातं राहिलंय आमच्यात. माझ्याशी खोटं बोलतेस, पण स्वतःशी अजून किती खोटं बोलणार आहेस तू. घे सावीची शपथ आणि सांग की तुला राघवबद्दल काहीच वाटत नाही. मग का फसवतेस स्वतःला? सकाळी ऑपरेशन करताना तुझे हात किती थरथरत होते हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. असं काही नाहीये मंगेश. हो का? मग सकाळपासून काही खाल्लं का नाहीयेस? अगं हे प्रेम नाहीये तर काय आहे सिंधू? मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. का आणि कधीपर्यंत? हे बघ सिंधू, ऐक, माझं अजूनही वेळ गेलेली नाहीये. तू तुझा हट्ट सोड आणि बोल त्यांच्याशी. सांग त्यांना की तुला त्यांची किती आठवण येते. एकदा, फक्त एकदा सांग. सिंधू, मी जे काही सांगतोय त्याच्यावर नीट विचार कर. राघव आणि सावी दोघांनाही एकमेकांचं प्रेम मिळणं हा त्यांचा हक्क आहे. तू नको मध्ये येऊस. मंगेश, मी त्यांच्या मध्ये येत नाहीये. आणि मुळात सावी त्यांच्या एकट्याची मुलगी नाहीये. सावीला मी लहानाचं मोठं केलंय, त्यामुळे तिच्या बाबतीतला प्रत्येक निर्णय घ्यायला मी समर्थ आहे. आणि मला नाही वाटत राघवने मला जे दुःख दिलंय तेच सावीला द्यावं. आई, झालं आमचं. झालं का? जा हात धुवून घ्या आणि झोपायला जा दोघ, मी आवरते ते. हो चल विनू. सिंधू असं नको करूस प्लीज, यानं तुलाच आयुष्यभर पश्चाताप होणार आहे. मी जे करते ते पूर्ण विचार करून करते. मी आणि सावी खुश होत एकमेकींबरोबर. आम्हाला गरज नाही इतर कोणाची. हे सगळं म्हणण्यापुरतंय फक्त. मी ओळखतो ना तुला. राघवचं तुझ्या आयुष्यात काय आणि किती महत्व आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. सिंधू, तुला त्यांची गरज आहे. त्यांच्याशिवाय तुझं आयुष्य अर्धवट आहे. एकदा जाऊन बोल त्यांच्याशी. अगं अशाने तुलाच त्रास होणार आहे. बरोबर आहे मंगूचं. सावी, इकडे. काय बरोबर आहे मंगूचं? मंगू म्हणाल ते बरोबर आहे. आता तू काय खाल्लं नाही तर तुला त्रास होणार. मग आधी जेवून घे. चल मी तुला वाढते. चल. हे बरोबर आहे मंगूच. मग चल आधी जेवून घे. चल. नाही थांब, आपण एक काम करू, आधी मंगेशला जेवायला वाढू, मग मी जेवेन नंतर. चल. तुला आताच जेवायला लागेल. चल आई. चल. ठीक आहे, मी जेवेन. पण जर मंगेश माझ्या बरोबर जेवायला बसला तरच मी जेवेन. आता सांग तुझ्या मंगूला. हो मंगू, तू पण चल जेवायला. ठीक आहे. चल आई. चल.